गोलंदाजांना एकच ओव्हर मिळेल, त्यामुळे फर्स्ट अँड द लास्ट फॉर द संयोग. परवाच्या खेळामध्ये संयोगने आपल्या गोलंदाजीची चुणूक दाखवली, परंतु समोर आहे उदू याच्यासारखा एक कामयाब फलंदाज. नो बॉलने सुरुवात करतो संयोग. 21 धावसंख्या. काय सुरुवात केली आहे, काय खतरनाक सुरुवात केली आहे. ती अवांतरने शुभमने इथे लाईन लावून दिली आहे आणि त्याच्या काय होतं, एकदा का तुम्हाला लाईन मिळाली ती लाईन सर्व गोलंदाज घेतात. सलग 3 अवांतर धावा येत आहेत. या गोलंदाजांसाठी हे लॅक ऑफ प्रॅक्टिस आहे का किंवा लॅक ऑफ वॉर्मअप आहे का? छोट्या छोट्या गोष्टी क्रिकेटमध्ये भरपूर काही मायने रखताय. धावसंख्या 23 वरती 23. सुरुवात महाकाली आडिवरे. आपल्याला सर्वांना माहिती आहे राजापूर तालुक्यातला महाकाली हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र ज्यांचा दबदबा अखंड महाराष्ट्रामध्ये आहे आणि महाकाली अर्थात पार्वतीचे स्वरूप आणि या महाकालीच्या नावाने खेळलेला हा संघ, रोहित दादा पवार यांचा हा संघ. धावसंख्या 23. फॉर नो लॉस. संयोग देवकर अंडरआर्म क्रिकेट मधलं हे न्यू सेन्सेशन आहे. पहिल्या षटकानंतर दुसऱ्या षटकामध्ये पुन्हा एकदा काय गॅप काढली, सुईमधून धागा आणि देतोय चौकार. दोन क्षेत्ररक्षकांना भेदून सुईत जसा धागा ओवून शिवायचं काम करतो ना, त्याच्या पद्धतीने उदूने हा फटका खेळलाय. राहीश सोलकर यांचा एक शब्द होता. राहीश सोलकर नेहमीच आपल्या समालोचनामध्ये कॉमेंट्री करत असताना एक फनी वाक्य बोलतात की अशा पद्धतीने बॉल गेल्यानंतर एक बाजू में सलमान खान, दूसरे बाजू में शाहरुख. हे काहीतरी अजब मोमेंट आहेत एमडी स्टार साठी. 33 डबल 3 वरती दुसऱ्या षटकामध्ये आता मात्र प्रहार केलाय, वार केलाय, आक्रमण चढवलंय महाकालीने. फलंदाजीचा कर्दनकार केतन आणि सुदीक्ष यांची पार्टनरशिप 33 धावांची. पुढचा बॉल पुन्हा एकदा बॉल केलाय सीमा रेषा पार, चौकार. धन्यवाद डीजे
पुढचा बॉल यावेळेला ऑफस्टिकच्या थोडासा बाहेर वाईड बॉल धावसंख्या 38 वरती 38 किती धावा बनवतील दुसरं षटक अजूनही प्रगतीपथावर 3 बॉल शिल्लक आहेत यावेळेला परत एकदा शॉट ऑफ द नाईट पाहायला मिळाला आपल्याला उदू यांच्याकडून येतील चौकार डीजे काय सुरेख फलंदाजी आहे 22 धावा या षटकात निघाल्यात 16 धावसंख्येवरती उदू खेळतोय सुदीक्ष वाव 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 कमबॅक पाहायला मिळतोय 42 प्रोजेक्टेड स्कोर तुम्ही बघा प्रोजेक्टेड स्कोर स्क्रीन वरती आपल्याला दिसतोय 100 प्रोजेक्टेड स्कोर आहे 42 अशी धावसंख्या येतो फटका जबरदस्त फटका प्रहार केला जातो उदूकडे चौकारवर चौकार सुदीक्षा आडुरेकर नाव आपलं रोशन करतो सांगतो विजलो तरी आज मी अरे डायलॉग मारतोय सुदीक्षा आडुरेकर सांगतोय विजलो जरी आज मी नाही अंत माझा उजळेल पुन्हा नव्याने सामर्थ्य माझे नाशवंत नाही हेही दाखवताना दिसतोय उदीक्षा अर्थात उदू नेक्स्ट डिलिव्हरी तिसऱ्या ओव्हरची पहिली बॉल अनुज आंबेडकर यांच्याकडून खेळतोय केतन सारंग स्ट्रेट टू द फिल्डर पुढचा बॉल परत एकदा हा शॉट येतोय स्ट्रेट बाउंड्री यांच्या बाहेर चौकारासाठी अतिशय जबरदस्त 50 धावा पूर्ण करतायत तिसऱ्या षटकामध्येच महाकाली सॉलिड सुरुवात सॉलिड आक्रमण चढवले प्रहार केलाय संयोग देवकरची हवा काढली सुदीक्षाने यावेळेला मात्र पुन्हा एकदा फटका साजलाय 1 2 3 4 महाकालीचा जयजयकार थँक्यू डीजे पुढचा बॉल यावेळेला मात्र फटका चांगला आहे परंतु स्ट्रेट टू द फिल्डर महाकाली स्पोर्ट्स 55 तिसऱ्या षटकामध्ये 55 63 धावा हायेस्ट धावसंख्या झाली आतापर्यंत यावेळेला मात्र दांडी केली आहे गोल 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 थँक्यू पहिला झटका मिळतोय 55 या धावसंख्येवरती महाकाली आडुरे संघाला सब्र करो अभी मेहनत हमारी जारी है वक्त खुद कहेगा अभी तेरी बारी है वही दिखाता हुआ अनुज आंबेडकर फलंदाज बाद होतोय अगदी प्लेड ऑन झाल्यासारखा बाद जरा बॉल होता ऑफ कडून मिडल कडे जाण्याचा नक्की शॉट परफेक्ट खेळला होता परंतु टायमिंग प्रॉपर नाहीये नवीन फलंदाज जातोय सुचित पावसकर 55 1 गड्यांची मोबदल्यात अनुज पुढचा बॉल टाकेल डॉट डिलिव्हरी अनुज थोडा कमबॅक करून देतोय संघाला तिसऱ्या षटकामध्ये फक्त धावा निघाल्यात 9 वेल डन बॉय अनुज आंबेडकर फ्रॉम दी एमडी स्टार तिसऱ्या षटकात 55 5-5 फॉर लॉस ऑफ 1 विकेट तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर सुदीक्ष खेळतोय वैयक्तिक 20 या धावसंख्येवरती काय खणखणी ड्राईव्ह केले होते सुदीक्षने देखने फटके पाहायला मिळाले लहरों को शांत देखकर ये मत समझना कि समुद्र में बहाव नहीं है कि या समुद्र में धार नहीं है जब भी उठेंगे तूफान बनकर उठेंगे यही दिखाता हुआ सुदीक्ष का बल्ला क्या बल्ला बोल रहा है याचं कारण मी हे डायलॉग्स त्याच्यासाठी मारतोय कारण पहिल्या सामन्यामध्ये काल त्याने चांगली फलंदाजी केली होती पुढच्या 3 सामन्यामध्ये अतिशय फ्लॉप ठरला होता परंतु जो टायमिंग वरती प्रहार करतो तो खरा सेनापती असतो वेळेला किंमत देणारा हा फलंदाज नवीन गोलंदाज सरोज लोकरे जंपर गावाकडून आज सुदीक्षाचा बल्ला बोल रहा चौकारवर चौकार वसूल करतोय यावेळेला मात्र सरोजने कंट्रोल केलाय धाव संख्या 59 वरती 59 1 मिनिट सर 60 झालेत सर 60 वाईड बॉल धाव संख्या 61 वरती
हा पहिला नोवा आणि बाउंड्री होती. 61 धावसंख्येवरती काय शॉट येतोय, काय शॉट येतोय, जबरदस्त. डीजे थँक्यू डीजे. हा क्रमांक 7वा चौकार येतोय सुदीक्षकडून. धावसंख्या जरा थांबा, कंट्रोल बरोबर आहे. धावसंख्या 65 एक गड्यांच्या मोबदल्यात. ये क्या बल्ला बोल रहा है, बल्ला है या तलवार है, चीर दे ऐसी धार है, यही सिखाता हुआ, यही दिखाता हुआ. शॉट ऑफ द नाइट परत एकदा सुदीक्ष आळुरेकर. 12 बॉल आणि 32 धावांची खेळी या टुर्नामेंट मध्ये. एक आक्रमक खेळी, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सुदीक्षची बॅटिंग तुम्हाला जर आवडली तर नक्कीच टाळ्यांचा गजर होऊ द्या. सॉलिड बॅटिंग. पुन्हा एकदा पुढचा बॉल. हा मात्र अंडर द एज खेळण्याचा प्रयत्न केला होता, ऑन द राईस ज्याला म्हणतात आपण, पण हा बॉल गेला, अँगल क्रिएट झाला, बॅटचा फेस खोलला गेला नव्हता, त्यामुळे एक धाव काही मिळत नाही. शेवटचे 2 बॉल शिल्लक आहेत, शेवटचे 2 बॉल शिल्लक आहेत. नो बॉल पंचांचा इशारा येतोय. धावसंख्या 70 अशी धावसंख्या झाली आहे महाकाली अडेवरे संघाची. पुढचा बॉल लेग स्टिकच्या बाहेर, वाईड बॉल. सुदीक्षने आज धमाका केलाय, धमाकेदार फलंदाजी केली है. मेहनत का फल, मुसीबत का हल और आने वाला कल, सब कुछ अपने हाथ में है. यही दिखाता हुआ, ये अपने हाथ को मजबूत करता हुआ खिलाड़ी बोल रहा है, बल्ला बोल रहा है, ये हथौड़ा लेके वार कर रहा है, प्रहार कर रहा है सुदीक्ष आळुरेकर. 75 शेवटचा बॉल. हो हा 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 वाइड ऑफ द अँगल क्रिएट केला, एक धाव मिळते. नो बॉल पंचांचा इशारा येतोय. नो बॉल 2 धावा प्रहार केला याही वेळेला, परंतु 2 धावा मिळतील. 77 7-7 डबल-7. व्हॉट अ स्टार्ट, व्हॉट अ इनिंग बाय सुदीक्ष आळुरेकर. डीआरएस घेतला गेलाय, नो साठी डीआरएस घेतला गेलाय. चला आता वाजवा डीजे. थँक्यू डीजे. 15 बॉल 36 धावा, 9 चौकारांसमेत 15 बॉल 36 धावा. या 2 धावा ऍड केल्या जातील, त्यामुळे 38 होतील. 15 बॉल आणि 36 धावांवरती खेळतो सुदीक्ष आळुरेकर, लेफ्ट हँडेड बॅटर. मी ह्या बाबतीत कालही त्याच्याशी डिस्कस करत होतो आम्ही. थोडासा नाराज झाल्यानंतर आज मात्र त्याने उत्तर दिले. पहिल्या सामन्यामध्ये त्याची बॅट तळपली होती, परंतु क्या बल्ला बोला है आणि ऐन मोक्याच्या वेळेला बल्ला बोल रहा है. ना रुकता है ना छुटता है, ये तो गेंदबाज को ठोकता है. सुदीक्ष आळुरेकर महाकाली स्पोर्ट्स कडून खेळताना. ये 77 स्पोर्ट्स माहिती आहे आपल्याला सर्वांना. इकडे मात्र 77 लेग स्टिक. नो आन्सर नाहीये, रिप्लाय नाहीये. अगदी दबावाखाली झुकलेत, कंप्लीट झुकलेत. मॅच सोडण्यासारखी या वेळेला येतोय खणखणीत ड्राईव्ह. थँक्यू. धावसंख्या झाली 82. उचलली बॅटरने जबाबदारी, शॉट खेळलाय लय भारी. जणू सांगतोय आता आली माझी बारी दाखवण्याचं काम करतोय सुदीक्ष आळुरेकर. वैयक्तिक 40 धावांवरती नाबाद राहिलाय. वन ऑफ द ग्रेट इनिंग इन अंडरआर्म क्रिकेट. फाईन इनिंगसाठी एकदा जोरदार टाळ्या आपल्या समालोचन कक्षातर्फे झाल्या पाहिजेत सुदीक्षसाठी. 83 धावांचं लक्ष्य आहे. पूर्ण पहाड